call is now being recorded. Okay, so student, please give your attendance in a chat box. Okay. So today's our class is combined for 8th and ninth standard. So there is a Nidhi which is 8th standard, Ayush 8th standard, Sanchita 8th standard, Om 8th standard, Kadambari ninth. Okay, so Kadambari, you are only one of the ninth standard? No one other? Okay, Kadambari. So today we will discuss the circle topic of 8th standard and ninth standard. Okay. So in the first half hour, we will discuss for the 8th standard basic concept which are very important for ninth standard. Okay. And in the next half hour, we study the ninth standard circle which is advanced for 8th standard student. ओके. सो पहिल्या हाफ अवर मध्ये आपण 8th स्टँडर्डचं सर्कल चॅप्टर कव्हर करूया, त्याची रिव्हिजन कव्हर करूया. अँड सेकंड हाफ अवर मध्ये 9thच्या सर्कल चॅप्टरची रिव्हिजन करूया. ओके. सो जेव्हा मी 8th स्टँडर्डचं घेईल तेव्हा 9th स्टँडर्डच्या स्टुडंट्सने नीट लक्ष द्यायचंय, कारण हे बेसिक तुम्हाला 9th स्टँडर्डच्या सर्कल चॅप्टरसाठी लागणार आहे. ओके. सो नीट कन्सेप्ट समजून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा मी 9th स्टँडर्डचे सर्कल शिकवेल तेव्हा 8th स्टँडर्डच्या स्टुडंटने लेफ्ट नाही व्हायचं. ओके. तुम्ही पण थोडंसं ऍडव्हान्स आहे, जे तुम्हाला पुढच्या वर्षी सोपं जाईल. जर तुम्ही ह्याच वर्षी ते शिकलात तर पुढच्या वर्षी तुम्हाला सर्कल चॅप्टर इझी जाईल. सो कोणीही लेफ्ट व्हायचं नाहीये 9 वाजेपर्यंत. ओके. सो लेट स्टार्ट. स्क्रीन इज विजिबल. ओके. स्क्रीन दिसते ना, चॅट बॉक्स मध्ये टाका. ओके. सो दिसतंय 17th नंबरचं सर्कल चॅप्टर 8th स्टँडर्ड. ओके. दिस इज बेसिक फॉर 9th स्टँडर्ड स्टुडंट. वन मिनिट प्लीज. ओके. जर आवाज नाही आला किंवा स्क्रीन दिसायला नाही लागली तर कोणीतरी एकाने माईक ऑन करून मला सांगितलं तरी चालेल. ओके. हॅलो कादंबरी, अनम्यूट युअर माईक अँड प्लीज टेल मी इफ माय स्क्रीन और if screen is invisible or sound is breaking. Okay, Kadambari? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. So now, in the chapter of circle, what is this circle? Anybody tell me? By unmute your mic, please tell me what is the circle. सर्कल म्हणजे काय असतं? सांगेल का कोणी? कादंबरी, अनूप, निधी, संचिता. Can you tell me what is the circle? Because this is your revision. Okay, no problem. I will tell you. So circle, the set of points in a plane which are equidistant from a fixed point in the plane is called the circle. म्हणजे बघा, सर्कल म्हणजे काय असतं? हे आपल्या प्लेन मधले 1 2 हे बघा, प्लेन मध्ये असे काहीतरी पॉइंट्स असतात. ओके. विच आर इक्विडिस्टन्स फ्रॉम दिस पॉइंट. ओके. सो हे सगळे पॉइंट्स जर आपण जॉईन केले
जे ह्या पॉइंट्स पासून सगळे इक्विडिस्टन्स वर आहेत, म्हणजे सगळ्यांचं मेजर या सेंट्रल पॉइंट पासून सेम आहे. ओके, सो त्याला आपण काय म्हणणार, सर्कल म्हणणार. ओके, सो दिस इज द सर्कल. सो व्हॉट इज डेफिनेशन? द सेट ऑफ पॉइंट्स इन दिस प्लेन विच आर इक्विडिस्टन्स फ्रॉम दी फिक्स्ड पॉइंट. हा बघा, हा फिक्स्ड पॉइंट आहे, हा फिक्स्ड पॉइंट आहे आणि हे बाकीचे पॉइंट्स आहेत, हे बाकीचे प्लेन मधले आपले पॉइंट्स आहेत. ओके, सो या प्रत्येक पॉइंट पासून हे बाकीचे पॉइंट इक्विडिस्टन्स आहेत, राईट. अँड जर आपण हे सगळे पॉइंट जोडले तर याला म्हणतात सर्कल. ओके, सो एनीबडी टेल मी व्हॉट इज कॉर्ड, व्हॉट इज द कॉर्ड ऑफ सर्कल? तुम्ही माईक अनम्यूट करून आन्सर सांगू शकतात. हॅलो. Yes, ma'am. Can I tell? येस येस. The distance between one point to the another point of circle. Okay, yes, very good. So what is chord? A chord of a circle is a straight line segment whose end points both lie on a circular arc. Here, suppose we have given this circle. Okay. हे बघा, हा सर्कल दिसतोय सगळ्यांना. माईक अनम्यूट करून सांगा, कारण माझ्या गुगल मीटला थोडासा प्रॉब्लेम येतोय, सो मला चॅट बॉक्स ओपन करता येत नाहीये मला, म्हणून माईक ऑन करून मला आन्सर करा. ओके, कोणीतरी एकाने पटकन आन्सर करायचे की येस मॅम आवाज येतोय, किंवा मी जे विचारते ते येस मॅम असं सांगून मला. Yes, ma'am. ओके, सो हा सर्कल बघा, हा मधला सर्कल म्हणते हा मी. सो या सर्कल मध्ये आता कॉर्ड कोणती आहे हे बघा, हा पी पॉइंट दिसतोय आणि हा क्यू पॉइंट दिसतोय, राईट. सो पी पॉइंट आणि क्यू पॉइंट हे दोन या सर्कमफरन्स वरचे पॉइंट आहेत, राईट. हे बघा, हा पी पॉइंट आणि क्यू पॉइंट हे या सर्कमफरन्स वरचे पॉइंट आहे. सर्कमफरन्स म्हणजे काय? हा जो सर्कल आहे याच्यावरची ही जी, हा जो सर्कल आहे याचा जो हा एंड आहे त्याला म्हणतात सर्कमफरन्स. ओके, सो या सर्कमफरन्स वरच्या दोन पॉइंट्सला जर जॉईन केलं, आता हे बघा, हे दोन पॉइंट्स होते माझ्याकडे, हा एक पॉइंट आणि हा एक पॉइंट. सो या दोन पॉइंट्सला जर मी जॉईन केलं तर त्याला म्हणतात कॉर्ड. समजलंय प्रत्येकाला? Yes, ma'am. Okay, so this is the chord. Suppose this is our center O and we draw the diameter. Okay, इथं बघा, या सर्कल मध्ये बघा, आपला सेंटर इथं O आहे. ओके, आणि डायमीटर काय आहे? AB. सो AB पण कॉर्ड येईल, कारण A पॉइंट हा पण सर्कमफरन्स वर आहे आणि B पॉइंट हा पण सर्कमफरन्स वर आहे. जर आपण हा A पॉइंट आणि B पॉइंट जॉईन केले तर ती सुद्धा कॉर्डच येते. मग आणि आपल्याला माहितीये AB हा काय अजून डायमीटर आहे, बिकॉज AB हा ह्या सर्कलला दोन पार्ट्स मध्ये डिवाइड करतोय, दोन इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड करतोय, राईट. आणि आपण डायमीटर म्हणजे काय म्हणतो की असा पॉइंट की सर्कलच्या सेंटर मधून जर एखादी रेष लाईन जात असेल तर त्याला आपण डायमीटर म्हणतो. ओके, सो आपली सगळ्यात बिगेस्ट कॉर्ड कोणती असेल? मग डायमीटर. समजलंय? Yes, ma'am. ओके, सो AB is also a chord and we know the AB is a diameter. सो बघा, इकडं फिल इन द ब्लँक्स मध्ये बघा, segment OD is dash dash of the circle. So this is the OD. OD is what? This is the radius. Because what is the definition of radius? Anybody tell me? ज्याला येत असेल त्याने माईक अनम्यूट करून डायरेक्ट आन्सर सांगायचं. ओके, मी सांगते. रेडियस म्हणजे काय? अ रेडियस ऑफ अ सर्कल इज एनी ऑफ द लाईन सेगमेंट फ्रॉम इट्स सेंटर टू इट्स पेरिमीटर. हा जो सर्कमफरन्स असतो यालाच काय म्हणतात? पेरिमीटर. ओके, सो रेडियस म्हणजे काय असतं की रेडियस ऑफ अ सर्कल इज एनी ऑफ द लाईन. ही बघा, ही लाईन आहे ओडी.
ओके, एनी ऑफ द लाईन सेगमेंट फ्रॉम इट्स सेंटर. आता ओ हा आपला इथं सेंटर आहे, तर या सेंटर पासून सर्कलच्या पेरिमीटर पर्यंत कोणतीही लाईन जर आपण ड्रॉ केली तर ती असते रेडियस. अँड वी नो रेडियस इज द हाफ ऑफ डायमीटर. ओके, रेडियस ही डायमीटरच्या हाफ असते. समजलं एवढं सगळ्यांना? Yes, ma'am. Okay, now so a segment AB is, what is segment AB here? Tell me. Diameter. Yes, correct. Then segment PQ is, Call. yes, correct. Now the central angle. So what is central angle? So concentrate on me what I tell you. A central angle is an angle whose vertex is the center of a circle and whose sides are radii intersecting the circle in two distinct points A and B. So हे बघा, सोप्या भाषेत सांगते मी तुम्हाला, व्हॉट इज द सेंट्रल अँगल. इथं ओ हा आपला सेंटर पॉइंट आहे, राईट, आणि ओडी ही पण रेडियस आहे आणि ओबी ही पण रेडियस आहे. ओके, सो सेंट्रल अँगल म्हणजे काय येईल की असा अँगल ज्याचा वर्टेक्स हा सेंटर पॉइंट असतो. आता हे बघा, मी इकडे नवीन सर्कल ड्रॉ करते. हे बघा, हा आपला आहे सर्कल, याचा ओ आहे सेंटर. ओके, सो आपण, ही झाली आपली डायमीटर. ओके, आणि ही एक झाली रेडियस ओडी. ओडी इज द रेडियस अँड ए बी इज द डायमीटर. ओके, अँड ओ इज द सेंटर पॉइंट. ओके, सो असा अँगल की ज्याचा व्हर्टेक्स हा सेंटर असतो. आता बघा, या अँगलचा व्हर्टेक्स काय बरं? ओ आहे, म्हणजे तो आपला व्हर्टेक्स आहे. असा अँगल की ज्याचा व्हर्टेक्स हा सेंट्रल पॉइंट असतो, सेंटर असतो, आणि अदर टू साइड्स त्या अँगलच्या रेडियस असतात. सो इथं ओडी पण रेडियस आहे आणि ओबी पण रेडियस आहे. ओके, सो दिस इज द सेंट्रल अँगल. समजलंय सेंट्रल अँगलची कन्सेप्ट? Yes, ma'am. ओके, सो दिस इज द सेंट्रल अँगल. सो या फिगर मध्ये सेंट्रल अँगल कोणता आहे मग? DOB. ओके, so DOB is the central angle. Okay, so now the what is mean by arc? Arc म्हणजे काय? So arc of a circle is defined as the part or segment of the circumference of a circle. Simple आहे. आर्क म्हणजे काय असतं? हा जो सर्कल आहे आपला, हा जो सर्कल आहे या पेरिमीटरलाच आर्क म्हणतात. ओके, सो आर्क हा काय असतो? डिस्टन्स. म्हणजे आता सपोज मी ह्या पॉइंट पासून जर या पॉइंट पर्यंत या सर्कलचं डिस्टन्स घेतलं तर ती झाली माझी एक आर्क, म्हणजे एबी. सपोज एबी ही माझी एक आर्क झाली. त्याच्यानंतर मी एवढं आर्क घेणार आहे, मग PQ माझी एक आर्क झाली. सो दिस इज दी आर्क. ओके, सो बघा, या सर्कलमध्ये आता आर्क दोन प्रकारचे असतात. There are two types of arc, minor arc and major arc. So what is minor arc? Minor arc are the arc having measure less than 180 degree. त्या आर्कचं मेजर जर 180 डिग्री पेक्षा कमी असेल तर त्या आर्कला आपण मायनर म्हणायचं, आणि मेजर जर 180 डिग्री पेक्षा ग्रेटर असेल तर त्या आर्कला म्हणायचं मेजर आर्क. ओके, सो मायनर आर्क आणि मेजर आर्क. आणि सपोज जर आर्कचं डिस्टन्स आर्कचा अँगल हा जर 180 डिग्री असेल, म्हणजे लेस दॅन पण नसेल, ग्रेटर दॅन पण नसेल, इक्वल टू 180 डिग्री असेल, तर त्याला म्हणणार आपण सेमी सर्कल. ओके, सो तो असेल आपला सेमी सर्कल. ओके, मायनर आर्कला काय असतं? लेस दॅन 180 डिग्री. ओके, आणि मेजर आर्कला काय असतं? ग्रेटर दॅन 180 डिग्री. ओके, सो आपण आता इथे शोधूया की कोणते मायनर आर्क आहेत आणि कोणते मेजर आर्क आहेत.
सो हे बघा इथं AXD याचं मेजर किती असेल बरं? 180 असेल का? 180 म्हणजे कोणतं डिस्टन्स येईल? हे डिस्टन्स येईल. हे बघा, सपोज दिस इज अवर सर्कल AB. आता हा जर सेंटर पॉइंट आहे, मग हे मेजर काय येईल? 180 डिग्री, राईट. हे एवढं मेजर काय येईल? 90 डिग्री. इकडचा पण 90 डिग्री, राईट. आणि याच्यात जर असे हाफ केले तर हा होतो 45 डिग्री. हा परत होईल 90 डिग्री, हा होईल 90 डिग्री. सो इन दिस केस, ओके. सो आता आपलं मायनर आर्क आपल्याला शोधायचं. सो मायनर आर्क म्हणजे काय असतं की त्या अँगलचं, त्या आर्कचं मेजर आपल्याला 180 डिग्री पेक्षा स्मॉल हवंय. ओके. सो बघा 180 डिग्री पेक्षा स्मॉल कोणकोणते आर्क आहे? AXD, right? AXD is the minor arc. So our first arc is AXD. Then next BD. BD is our minor arc. Okay. नेक्स्ट आपल्याला फाइंड आउट करायला लावले. कोणते येईल मग नेक्स्ट अजून आर्क? मायनर आर्क कोणती येईल नेक्स्ट? सांगा तर चला. अजून नेक्स्ट मायनर आर्क कोणती येईल? PQ. PQ ही सुद्धा मायनर आर्क आहे, कारण तिचं डिस्टन्स कसं आहे? ओके. सो नाउ दी नेक्स्ट मेजर आर्क. मेजर आर्क म्हणजे काय बरं? तर मेजर आर्क इज दी आर्क हॅव्हिंग मेजर ग्रेटर दॅन 180 डिग्री. सो 180 डिग्री पेक्षा जर मेजर ग्रेटर असेल तर ती असते आपली मेजर आर्क. ओके. सो आर्क PAB. आर्क PAB. PAB डायरेक्ट इथपर्यंत. सो आर्क PAB इज द मेजर आर्क बिकॉज इट हॅज द मेजर ग्रेटर दॅन 180 डिग्री. समजतंय ना सगळ्यांना? हॅलो. Yes, ma'am. ओके. सो काही क्वेश्चन्स असतील तर बिंदास्त विचारा. ओके. सो PAB इज द मेजर आर्क. अदर PDQ. PDQ ही बघा, एवढं मेजर पण ही काय येईल? 180 डिग्री पेक्षा ग्रेटर येईल. सो PDQ इज ऑल्सो अ मेजर आर्क. ओके. नाव मी तुम्हाला सांगितलं की सेमी सर्कल केव्हा म्हणायचं? जर त्या आर्कचं मेजर हे 180 डिग्री सेल्सिअस असेल तर. ओके. 180 डिग्री असेल, सेल्सिअस नाही. सो सेमी सर्कल म्हणजे कोणता येईल मग? AQB. अजून एक कोणता येईल? AXB, right? So these two are the semicircle. Okay. Now the next. आता आपण कॉर्ड म्हणजे काय ते बघितलं, आर्क म्हणजे काय ते बघितलं, सेंट्रल अँगल बघितलाय, आर्कचे 2 टाइप्स बघितले. There are 2 types of arc, minor arc and major arc. Then we see the definition of radius, circle. Okay. So these are the basic concept which are very important for the next circle unit. Okay. For the next points in the circle. So now the properties of a chord of a circle. So there are 2 properties. So what is the first? The perpendicular drawn from the center of a circle to its chord bisect the chord. Firstly, what is mean by bisect? Anyone tell me? Anybody tell me what is the bisect? By means 2. By means 2. So suppose एखाद्या लाईनला जर एखादी लाईन 2 पार्ट्स मध्ये डिवाइड करत असेल, हे बघा आपली ही AB लाईन आहे, राईट. सो AB लाईनला ही PQ लाईन 2 पार्ट्स मध्ये डिवाइड करते, राईट. सो आपण काय म्हणू? ही PQ AB ची काय आहे? बायसेक्टर आहे, राईट. सो दिस इज द बायसेक्ट ऑफ PQ. सो आपल्या एक्झाम्पल मध्ये बघा, OP इज दी, हे बघा, ड्रॉ कॉर्ड AB. AB काढली आपण कॉर्ड ऑफ अ सर्कल विथ सेंटर O, राईट. सो ड्रॉ परपेंडिक्युलर OP टू कॉर्ड AB. आता ही आपली AB कॉर्ड दिली,
सो ओपी आपण एक परपेंडिक्युलर काढलाय, राईट. सो मेजर सेगमेंट एपी अँड सेगमेंट बीपी. सो एपी आणि बीपीचं मेजर काढायचं. ऑफकोर्स ते मेजर काय येणार आहे, इक्वल येणार आहे, बिकॉज ही आपली कॉर्ड आहे आणि कॉर्डवर आपण इथून एक बायसेक्ट एक परपेंडिक्युलर लाईन काढली आहे, राईट. सो एपी इक्वल टू बीपी येईल. म्हणजे ह्या कॉर्डला ओपी या लाईनने काय केलं, बायसेक्ट केलं आणि ती कशी आहे, परपेंडिक्युलर आहे, राईट. सो व्हॉट इज द प्रॉपर्टी, the perpendicular drawn, that means suppose this is our circle, this is the center O and this is our chord AB. Okay, so the perpendicular drawn from the center of a circle to its chord bisect the chord. Okay, the perpendicularच काढायचं आपण. ओके, जर असं काढलं असतं तर त्याला AB ला त्याने टू बायसेक्ट म्हणजे टू इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड केलं नसतं, राईट. सो आपल्याला परपेंडिक्युलरच काढावं लागेल. म्हणजे काय झाली आपली प्रॉपर्टी इज, सपोज दिस इज द सेंटर O, chord AB, right. So perpendicular drawn from the center of a circle to its chord bisect the chord. Okay, समजली आहे फर्स्ट प्रॉपर्टी. कोणाला काही क्वेश्चन्स, समजलंय सगळ्यांना? Yes, ma'am. ओके. सो नेक्स्ट, the segment joining the center of a circle, the segment joining the center of a circle and midpoint of its chord is perpendicular to the chord. तेच बघितलं आपण. काय बघितलं आपण वरती, काय बघितलं की सर्कल आहे, सपोज दिस इज अवर सर्कल, हा आपला सेंटर आहे. ओके, ही एक कॉर्ड आहे. सो आपण काय म्हटलं की जर ह्या सेंटर पासून जर कॉर्डवर एक परपेंडिक्युलर काढला तर तो त्या कॉर्डला बायसेक्ट करतो. दॅट मीन्स इट डिवाइड द कॉर्ड इन टू इक्वल पार्ट्स, राईट. आता इथं पण सेम मिनिंग आहे त्याचा. द सेगमेंट joining the center of a circle and midpoint of its chord is perpendicular to the chord. म्हणजे काय म्हटलंय बघा, हा सर्कल काढलाय आपण, राईट. सेंटर आहे O, ओके, आणि AB ही आपण एक कॉर्ड काढली आहे. ओके, सो आपल्याला काय करायचंय, अशी सेगमेंट घ्यायची की जी या सेंटर मधून जाईल आणि AB ह्या कॉर्डच्या मिड पॉइंटला येऊन मिळेल. म्हणजे सेंटर मधून जाणारी लाईन जर ह्या कॉर्डच्या मिड पॉइंटला आली तर ती त्याला काय असेल, परपेंडिक्युलर. So this is our property. The segment joining the center of a circle and midpoint of its chord is perpendicular to the chord. समजली है नेक्स्ट प्रॉपर्टी? Yes or no? Yes, ma'am. Okay. Now the next. Okay. So example. So what is example? In a circle with center O. हे बघा, हा सर्कल बघायचा आहे. मी क्वेश्चन रीड करत असताना तुम्ही सर्कल मध्ये बघायचंय सेंटर कुठे आहे त्याचा. नंतर मी पुढे काय बोलली, सेगमेंट पी क्यू इज अ कॉर्ड, लगेच फिगर मध्ये बघायचं पीक्यू कोणती आहे. सो ही पीक्यू आहे तर ही कॉर्ड आहे. ओके, सो इन अ सर्कल विथ सेंटर ओ अँड कॉर्ड पीक्यू ऑफ लेंथ 7 सेंटीमीटर. ओके, सो आपल्याला काय केलंय, ह्या कॉर्डचं मेजर किती दिलंय, 7 सेंटीमीटर, राईट. सेगमेंट ओ ए, दॅट मीन्स दिस सेगमेंट ओ ए इज परपेंडिक्युलर टू पीक्यू. म्हणजे आपण जी प्रॉपर्टी शिकलो तीच इथं अप्लाय केली. बघा ते काय बोलले की हा जो सेगमेंट ओ ए आहे तो या कॉर्डला परपेंडिक्युलर आहे, राईट. हे बघा त्यांनी इथं परपेंडिक्युलरचं सिम्बॉल पण दाखवलंय, राईट. सो देन फाइंड द लेंथ ऑफ एपी. तर आपल्याला एपी ची लेंथ फाइंड करायची आहे, राईट. बघा अतिशय सोपं एक्झाम्पल आहे, जी आपण आता प्रॉपर्टी शिकलो ती प्रॉपर्टी यूज केली की हे एक्झाम्पल एका मिनिटात सॉल्व्ह होईल, राईट. सो आपल्याला पीक्यूचं मेजरमेंट काय दिलंय, 7 सेंटीमीटर. सो आपण
लिहून घेऊ की पीक्यूचं मेजरमेंट किती आहे 7. ओके 7 सेंटीमीटर पीक्यू आहे. आणि आपल्याला माहितीये जर सेंटर मधून निघालेल्या लाईनने जर कॉर्डला परपेंडिक्युलर बायसेक्ट केलं तर त्या दोघांची लेंथ कशी असते सेम. दॅट मीन्स एपी इज इक्वल टू काय असेल एक्यू. सो आपण काय करू लेंथ ऑफ PA is half of the length of PQ. So 1/2 into length of PQ काय आपली 7 सेंटीमीटर. So length of PA is 3.5 सेंटीमीटर. समजलं एक्झाम्पल? येस ऑर नो? कन्फ्युजन? ओके कोणाला कन्फ्युजन झालं असेल तर सांगा की टीचर प्लीज एक्सप्लेन अगेन. नक्की समजलंय? येस मॅम. ओके चला मी एक एक्झाम्पल देते ते एक्झाम्पल सॉल्व करा मग आता. ओके चला हे एक्झाम्पल सॉल्व करा. प्रॅक्टिस सेट 17.1 मधलं फर्स्ट एक्झाम्पल. लेट सॉल्व इट. सॉल्व करून मला पटकन आन्सर सांगा. हे एक्झाम्पल सॉल्व करा चला. मी वेट करते हा तुमच्या आन्सरचा. ज्याचं सॉल्व झालं त्याने माईक अनम्यूट करून मला आन्सर सांगा. करताय ना सॉल्व? येस ऑर नो? हॅलो येस. ओके करा सॉल्व करा. 6.5. 6.5. ओके सगळ्यांचा हेच आन्सर आलाय का? एनी अदर आन्सर? सगळ्यांचा सेम आन्सर आलाय? येस मॅम. ओके तरी आपण सॉल्व करूया चला. काय सांगितलंय आपल्याला इथं इन अ सर्कल विथ सेंटर पी. सो आपण सर्कल ड्रॉ करूया. सर्कल आहे त्याचा सेंटर काय दिलाय पी. इन अ सर्कल हे बघा हेच सर्कल आहे मी परत इथे ड्रॉ करते. इन अ सर्कल विथ सेंटर पी कॉर्ड ए बी इज ड्रॉन. कॉर्ड ए बी काढलीये. ओके आणि तिची साईज काय सांगितली आहे 13 सेंटीमीटर. ओके इन अ सर्कल विथ सेंटर पी chord AB is drawn of length 13 centimeter and segment PQ is perpendicular to chord AB. So PQ इथं Q आहे म्हणजे which is a perpendicular to chord AB. Then find length of QB. म्हणजे बघा ही लेंथ काढायची आपल्याला राईट. जर आपल्याला AB दिलेला आहे तर QB काढायचं आहे. आपल्याला माहितीये QB काय येईल मग लेंथ ऑफ QB is equal to half of length of काय येईल length of AB, right? So length of QB is half of the length of AB. So half into length of AB is 13. So 2 6s are 12, 2 5s are 10. So 6.5 centimeter is the right answer. So कोणी सॉल्व केलं होतं ते राईट आन्सर आहे. व्हेरी गुड. समजलं एक्झाम्पल? येस मॅम. ओके सो नेक्स्ट एक्झाम्पल बघा आता. जर आपल्याला रेडियस दिलेल्या असतील राईट. बघा या एक्झाम्पल मध्ये काय सांगितलंय रेडियस ऑफ अ सर्कल विथ सेंटर ओ. ह्या फिगर मध्ये बघा. ओके सो ओ हा त्याचा सेंटर आहे आणि त्याची रेडियस ही ओडी आपल्याला काय दिलंय तिचं मेजर 25 सेंटीमीटर राईट. फाइंड द डिस्टन्स ऑफ अ कॉर्ड फ्रॉम द सेंटर इफ लेंथ ऑफ द कॉर्ड इज 48 सेंटीमीटर. ही बघा सीडी आपल्याला कॉर्ड दिली आहे तिची लेंथ काय दिली आहे 48 सेंटीमीटर राईट. सो रेडियसची लेंथ दिली आहे 25 सेंटीमीटर अँड
कॉर्डची लेंथ दिली आहे 48 सेंटीमीटर. सो आपल्याला काय फाइंड आउट करायला लावलंय, फाइंड द डिस्टन्स ऑफ अ कॉर्ड फ्रॉम दिस सेंटर, दॅट मीन्स दिस डिस्टन्स. ओके, सो आपल्याला फिगर मध्ये दिलाय की ओपी इज परपेंडिक्युलर टू सीडी. सो जर आपल्याला आपली एखादी लाईन सेंटर पासून जर कॉर्ड वर घेतली आणि ती जर परपेंडिक्युलर असेल तर आपण ऑफकोर्स आपली ती प्रॉपर्टी यूज करायची. कोणती प्रॉपर्टी? द परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ अ सर्कल इज टू द chord bisect the chord. So use this property. Okay, and one more thing is that we have to use here Pythagoras theorem. Okay, everybody know the Pythagoras theorem? कोण सांगतं बरं, चला पायथागोरस थेरम कोण सांगतं मला? हॅलो, am I audible? Yes, ma'am. ओके, पायथागोरस थेरम आठवतोय का कोणाला? ट्रायंगल साठी यूज करतो आपण, राईट? Yes. राईट अँगल ट्रायंगल साठी. सो चला सांगा पायथागोरस थेरम काय? मी वेट करते हा. नाही आठवते? मॅम प्लीज शो स्क्रीन. माझी स्क्रीन दिसत नाही का? हॅलो. Visible, ma'am. ओके ओके. सो चला मी सांगते पायथागोरस थेरम काय. हे बघा, सपोज we have a right angle triangle ABC. Okay, so AB and BC are the sides and AC is the hypotenuse. Okay, so what is Pythagoras theorem? Square of the sides of the sum of squares of the two sides of a triangle is equal to the square of the hypotenuse. So इथं साइड बघा, म्हणजे लेंथ ऑफ ए बी स्क्वेअर प्लस लेंथ ऑफ बी सी स्क्वेअर इज इक्वल टू काय येईल मग? लेंथ ऑफ ए सी स्क्वेअर. सो दिस इज दी पायथागोरस थेरम. समजलाय प्रत्येकाला? पायथागोरस समजलाय का? Yes, ma'am. Okay, so solve this example by using the Pythagoras theorem. Okay, we will solve. So in this example we have to use Pythagoras theorem. ओके, हे बघा आपल्याला सीडीचं मेजरमेंट माहिती आहे, राईट? मग सीडीचं जर मेजरमेंट माहिती, त्याच्यावरून आपल्याला पीडी काढता येईल, राईट? सो सीडी जर 48 आहे तर पीडी काय येईल? त्याच्या हाफ, म्हणजे काय येईल तो? 24. म्हणजे आपला पीडी काय आला? 24. ओके, समजतंय ना सगळ्यांना? ओके, सो पीडी काय येईल? 24, राईट? त्याच्यानंतर आपल्याला ओडी पण माहिती आहे बघा, ओडी पण माहिती. ओडी काय दिलेला आहे? 25. ओके, सो आपल्याला फक्त ओपी माहिती नाही आता त्या ट्रायंगल मधला. हे बघा आपल्याला असं ट्रायंगल दिलाय, तो इकडे काढते मी. काय ट्रायंगल आहे तो? ओ पी डी. सो दिस इज द ट्रायंगल OPD and which is the right angle triangle. सो आपल्याला ओडी माहिती आहे, किती आहे? 25. पीडी किती आहे? 24. ओके, आणि आपल्याला ओपी माहिती नाहीये आणि आपल्याला ओपीच फाइंड आउट करायचं, राईट? सो यूज दी पायथागोरस थेरम. सो पायथागोरस थेरम काय येईल आपला? ओपी स्क्वेअर लेंथ ऑफ ओपी स्क्वेअर प्लस लेंथ ऑफ पीडी स्क्वेअर इज इक्वल टू लेंथ ऑफ ओडी स्क्वेअर. ओके, सो आपल्याला लेंथ ऑफ ओपी फाइंड करायची आहे. सपोज आपण ओपी ऍज इट इज ठेवायचा. मग सो
length of OP square plus what is the length of PD? PD is the 24. So 24 square is equal to what is the length of OD square? 25 square. So solve it. हे सॉल्व करा. चला हे इक्वेशन सॉल्व करा आणि मला आन्सर सांगा. फायनल आन्सर सांगा मला. व्हॉट इज द लेंथ ऑफ ओपी स्क्वेअर? लेंथ ऑफ ओपी स्क्वेअर इज इक्वल टू, आता हा 24 तिकडे मायनस होईल. ओके, सो 25 स्क्वेअर प्लस मायनस 24 स्क्वेअर. ओके, 25 चा स्क्वेअर काय बरं? 625. सो 625 minus what is the square of 24? 576. So 625 minus 576. What is the answer? 49. Right? So length of OP square is equal to 49. So this is the square of the length. Okay. So 49 is the square of 7. Right? So our answer is 7. Understand? Yes, ma'am. Okay. So please solve all these examples for homework which are in the practice set 17.1. Okay. So now the next. So arc corresponding to the chord of a circle. हे बघा मी इन शॉर्ट तुम्हाला सांगते. If the measure of two arcs of a circle are same, then two arcs are congruent. Okay? हे बघा measure of angle AOB. Where is the measure of angle AOB? This is the AOB. Okay. Measure of angle AOB. And measure of angle COD are the equal. Okay. Therefore, measure of arc AXB and measure of arc CYD are also equal. Therefore, arc AXB is congruent to arc CYD. So this is the property. If the measure of two arcs of a circle are same, then two arcs are congruent. That means this is the arc. If these are this measure of this arc and measure of this arc are same, then these two arcs are congruent arc. Okay? समजलंय ही प्रॉपर्टी? Hello? Yes, ma'am. Okay. Okay. So this is the basic property. Now, practice set 17.2 मधलं फर्स्ट एक्झाम्पल सगळ्यांनी रीड करा. चला. प्रत्येकाने रीड करायचंय. एक्झाम्पल 1. केलं रीड? कादंबरी, अनूप.
So now concentrate. The diameter PQ and RS of the circle with center C are perpendicular to each other at C. हे बघा, हा सर्कल दिलाय आपल्याला. ओके, सो diameter PQ and RS, these two are the diameters. Okay, so these diameters are perpendicular to each other. हे बघा, दोघं डायमीटर एकमेकांना परपेंडिक्युलर आहे, राईट, ऍट सेंटर C. So state why are PS, why arc PS, that means this arc. So why arc PS and arc SQ are congruent, and write the other arc which are congruent to PS. हे बघा, आत्ताच आपण वरती कॉन्ग्रुएंट आर्कची प्रॉपर्टी बघितली. सो कोणी सांगू शकेल व्हॉट इज द रिझन दॅट दिस आर्क PS and arc SQ are congruent? Anybody else? ट्राय करा सांगायचं. चुकलं तरी चालेल, पनिशमेंट नाही देता येत ऑनलाईनला, राईट? ओके, मी सांगते, लक्ष द्या. सो आर्क PS अँड आर्क SQ ह्या कॉन्ग्रुएंट का आहेत हे आपल्याला सांगायचे. सो बघा, अँगल PCS आणि अँगल QCS are the same angle. That means measure of PCS and QCS having the same measure. That means 90 degree. That means angle PCS is equal to 90 degree, right? And other angle is QCS has also a measure 90 degree. Okay, so आपण आत्ताच वरती प्रॉपर्टी बघितली की जर दोन आर्कचं मेजर हे जर सेम असेल तर त्या आर्क काय असतात, कॉन्ग्रुएंट असतात, राईट? सो इथं बघा, दोघं आर्क, सॉरी मी अँगल लिहिलं इथं, हा, आर्कचं मेजर म्हणजेच त्या अँगलचं मेजर, राईट? सो अँगलचे मेजर दोघं राईट सेम आहेत, सो आर्क काय येतील, त्या कॉन्ग्रुएंट येतील. आपण आत्ताच वरती प्रॉपर्टी बघितली बघा, ही बघा, ही प्रॉपर्टी बघितली ना आपण आता. इफ द मेजर ऑफ टू आर्क्स ऑफ अ सर्कल आर सेम देन टू आर्क्स आर कॉन्ग्रुएंट. जर दोन आर्कचं मेजर जर सेम असेल तर त्या दोन आर्क काय असतात, कॉन्ग्रुएंट. इथं मेजर सेम होतं त्यांचं. तसं आता आपल्या एक्झाम्पल मध्ये ह्या दोघं आर्कचं मेजर म्हणजे आर्क PS and arc SQ has the same measure. Therefore, arc PS and arc SQ are the congruent. So, reason काय लिहायचं मग तिथं? Because the arc offers equal measure. Arc are a equal measure, that is 90 degrees. So, these two arc are congruent arc. Right? आणि आपल्याला अजून काय सांगितलंय त्यांनी? Write the other arcs which are congruent to arc PS. ह्या PS आर्कशी अजून कॉन्ग्रुएंट असणार आहे, म्हणजे PS चं मेजर 90 डिग्री आहे, राईट? सो अजून कोणत्या अशा आर्क आहेत की ज्यांचं मेजर 90 डिग्री आहे? सो आर्क PR अँड आर्क RQ हॅज द मेजर 90 डिग्री. हे बघा, इथं दिसतंय आपल्याला, कारण काय आहे, हे दोघं डायमीटर एकमेकांना परपेंडिक्युलर आहे, सो त्यांचं मेजर काय असेल, 90 डिग्री. सो अदर टू आर्क कोणकोणते आहे मग? आर्क PR and arc RQ. ओके, समजलंय हे एक्झाम्पल? येस ऑर नो? प्लीज अनम्यूट. ओके, नाउ वी विल कंटिन्यू दी 9th स्टँडर्ड सर्कल चॅप्टर. ओके, सो 8th स्टँडर्डच्या स्टुडंटने लेफ्ट नाही व्हायचंय. हा, सो 9th स्टँडर्डला पण काय आहे, स्टार्टिंगला सगळं बेसिक आहे जे आपण आता बघितलंय. ओके, सो मी ते परत नाही घेत, आता आपण पुढच्या प्रॉपर्टीज घेऊया. ओके, इन शॉर्ट मी सांगते. कॉर्ड, आता या फिगर मध्ये कॉर्ड कोणती आहे बरं? BC, राईट? सेगमेंट PA, सेगमेंट PA काय आहे? चला सांगा फास्ट.
हे सर्कल ऑब्झर्व करा आणि मी जे जे विचारते त्याचं आन्सर करा. ओके. सो सेगमेंट पीए दॅट मीन्स दिस सेगमेंट ही काय आहे, डायमीटर आहे की रेडियस आहे? Radius. येस, दिस इज द रेडियस. सो मी रेडियसचा आर लिहिते. ओके. डायमीटर कोणतं आहे? डायमीटर कोणतं आहे या सर्कलचं? फास्ट CD आहे ना डायमीटर. CD इज द डायमीटर. ओके. अगेन रेडियस कोणती आहे? रेडियस बघा इथं पीए पण येईल, पीसी पण येईल, पीडी पण येईल. ओके. सो देर आर 3 रेडियस. सेंटर कोणता आहे? ओ. ओके. नंतर सेंट्रल अँगल कोणता आहे? सेंट्रल अँगल हा बघा, हा सेंट्रल अँगल आहे. वाय इट इज सेंट्रल अँगल? बिकॉज इट्स वर्टेक्स इज अ सेंटर पॉइंट, that means center, and other two sides are the radius, therefore it is the central angle. So angle CPA is the central angle. आणि इथं परत सांगितलंय आपल्याला अँगल CPA काय आहे तर सेंट्रल अँगल आहे. राईट. समजलाय हा बॉक्स? बेसिक होतोय, एकदम बेसिक. येस ऑर नो? हॅलो. Yes. ओके. सो नेक्स्ट बघा. Yes, ma'am. कॉन्व्हर्स सर्कल कोणाला म्हणतात बघा? ज्या सर्कलच्या रेडियस सेम असतील त्यांना कॉन्ग्रुएंट सर्कल म्हणतात. ओके. नंतर कॉन्सेंट्रिक सर्कल. कॉन्सेंट्रिक सर्कल म्हणजे काय? ज्या सर्कलचा सेंटर एकच असतो बट त्याच्या रेडियस डिफरंट असतात. हे बघा इथं किती सर्कल दिलेत आपल्याला? 3. दिस इज 1, 2 and 3. Okay. So these 3 are the circles having the same center, common center and different radius. बघा फर्स्ट सर्कलची रेडियस ही एवढी, फर्स्ट सर्कलची रेडियस राईट. देन सेकंड सर्कलची एवढी आहे राईट. अँड थर्ड सर्कल. सो रेडियस आर दी डिफरंट बट दी सेम सेंटर. सो दीज आर दी कॉन्सेंट्रिक सर्कल्स. ओके. देन नेक्स्ट, डिफरंट सेंटर असतील, डिफरंट रेडियस असतील आणि ओनली वन कॉमन पॉइंट असेल तर ते सर्कल इंटरसेक्टिंग इन अ पॉइंट असं म्हटलं जातात. ओके. हे बघा इथं डिफरंट सेंटर्स आहेत. ह्या दोघं सर्कलचे सेंटर डिफरंट आहे. ओके. नंतर रेडियस डिफरंट येतील राईट. आणि एकच पॉइंट कॉमन आहे. हे बघा या सर्कलमध्ये हा पॉइंट कॉमन आहे, या सर्कलमध्ये हा पॉइंट कॉमन आहे. जर डिफरंट सेंटर्स असतील, डिफरंट रेडाय असतील अँड वन पॉइंट हा जर कॉमन असेल बोथ सर्कल मध्ये तर ते सर्कल इंटरसेक्टिंग इन अ पॉइंट. हे बघा इथं इंटरसेक्ट केलंय त्यांनी एकमेकांना. ओके. सो दिस इज द डेफिनेशन फॉर सर्कल इंटरसेक्टिंग इन अ पॉइंट. देन नेक्स्ट, सर्कल इंटरसेक्टिंग इन 2 पॉइंट. परत डिफरंट सेंटर्स आहेत दोघांसाठी, दोघांच्या रेडियस डिफरंट आहेत राईट. आणि 2 कॉमन पॉइंट्स आहेत इथं राईट. सो सर्कल इंटरसेक्टिंग इन अ 2 पॉइंट्स. ओके. नाव द नेक्स्ट, प्रॉपर्टीज ऑफ अ कॉर्ड. सेम आपण 8th स्टँडर्डच्या बुक मध्ये प्रॉपर्टी बघितली, हीच प्रॉपर्टी बघितली आपण. A perpendicular drawn from the center of a circle on its chord bisect the chord. आता ती प्रॉपर्टी आपल्याला प्रूव्ह करायची, तिचं प्रूफ लिहायचं आहे. ओके. सो हे बघा आपल्याला काय सांगितलंय की सेंटर पासून जर कॉर्ड वर परपेंडिक्युलर काढला ओके तर तो काय करतो, कॉर्डला बायसेक्ट करतो. दॅट मीन्स 2 इक्वल मेजर मध्ये त्याला तो डिवाइड करतो. म्हणजे आपल्याला इथं काय दाखवावं लागेल की सेगमेंट PA is congruent to segment PB. Okay. So we have to prove it. So let's concentrate. गिवन बघा आपल्याला गिवन काय दिलेलं आहे, सेगमेंट AB इज अ कॉर्ड. हा सर्कल आहे विथ सेंटर O राईट. AB ही आपल्याला कॉर्ड दिलेली आहे, हे त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यानंतर OP हा परपेंडिक्युलर काढलेला आहे OB वर, AB वर. ओके.
ओपी. ओके, आणि हे काय आहेत, परपेंडिक्युलर आहेत. सो आपल्याला एवढं गिवन दिलेलं आहे, ते गिवन मध्ये लिहून घ्यायचं. ओके, नंतर आपल्याला प्रूव्ह काय करायचंय की सेगमेंट एपी इज कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट बीपी. सो सोपं आहे बघा प्रूव्ह. ड्रॉ सेगमेंट ओए अँड सेगमेंट ओबी. हे बघा या सर्कल मध्ये काढलाय. ड्रॉ सेगमेंट ओए अँड सेगमेंट ओबी. देन ट्रँगल बघा. इन ट्रँगल ओपीए, ओपीए, इन ट्रँगल ओपीए अँड ट्रँगल ओबीपी. हे बघा, हा एक ट्रँगल आणि हा एक ट्रँगल, हे दोन ट्रँगल आता आपल्याला ऑब्झर्व करायचे. सो इन ट्रँगल ओपीए अँड इन ट्रँगल ओबीपी, angle OPA and angle OPB are congruent because each has a measure 90 degree. दोघांचं मेजर काय बरं, 90 डिग्री. सो ते दोघं अँगल्स काय येतील, कॉन्ग्रुएंट येतील. ओके, त्याच्यानंतर सेगमेंट ओपी इज कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट ओपी. बघा दोघांची ओपी सेगमेंट जी आहे ती कॉमन आहे, कॉमन साइड आहे दोघं ट्रँगलची. ट्रँगल ओपीए ची आणि ट्रँगल ओबीपी ची सेगमेंट ओपी ही कशी आहे, कॉमन साइड आहे. ओके, मग आपण काय करायचं, हायपोटेनियस ओए, हायपोटेनियस बघा, हायपोटेनियस ओए अँड हायपोटेनियस ओबी आर ऑल्सो सेम. वाय? बिकॉज ओए अँड ओबी आर दी रेडाय ऑफ दिस सर्कल. हे बघा, सेंटर पासून जर सर्कलच्या पेरिमीटरवर जर आपण लाईन काढली तर ती काय असते, त्याची रेडियस. सो these two are the radius of the same circle. So these two are the same. That means these two are the congruent. ओके, बघा मग आपण तीन प्रॉपर्टीज इथे दाखवल्या. काय काय दाखवलं, अँगल ओपीए अँड अँगल ओपीबी आर दी कॉन्ग्रुएंट. फर्स्ट थिंग. सेकंड थिंग, segment OP is the common side, right? And hypotenuse OA and hypotenuse OB are the congruent because these are the radii of the same circle. So hypotenuse side theorem मध्ये हेच सांगितलेलं असतं की जर टू ट्रँगल्सच्या दोन साइड्स या इक्वल असतील आणि एक अँगल म्हणजे त्याच्यातला एक अँगल हा इक्वल असेल, म्हणजे इथे बघा ओपीए आणि ओपीबी हे अँगल इक्वल आहेत, कॉन्ग्रुएंट आहे, आणि ओए साइड ओबी साइड कॉन्ग्रुएंट आहे, आणि अजून एक हायपोटेनियस ओए अँड ओबी कॉन्ग्रुएंट आहे. ओके, सो बाय द हायपोटेनियस साइड थेरम these two triangles are congruent triangle. Triangle OPA and triangle OPB are the congruent triangle. Therefore, segment AP and segment PB are the congruent. समजलाय प्रूफ? प्रूफ समजलाय? येस और नो? हॅलो, am I audible? Okay. सेम प्रूफ इज फॉर द नेक्स्ट प्रॉपर्टी. थोडासा डिफरन्स आहे त्याच्यात. ओके, सो तो तुम्ही होमवर्कला ट्राय करायचा आहे. नाही समजला तर ऑफकोर्स नेक्स्ट लेक्चर मध्ये मला विचारायचं आहे. ओके, हे बघा, प्रॉपर्टीज ऑफ कॉन्ग्रुएंट कॉर्ड्स. आपण कॉन्ग्रुएंट कॉर्ड्स बघितल्या, राईट? प्रॉपर्टीज ऑफ कॉर्ड बघितलाय. Now the properties of congruent chords. Congruent chords of a circle are equidistant from the center of circle. What is property? Property is that congruent chords of a circle are equidistant from the center of circle. हा सर्कल दिलाय आपल्याला, राईट? ह्या दोन कॉर्ड काढल्या आपण त्याच्या.
Okay, this is the center O. So chord AB and chord DC. So these are the two congruent chords. So congruent chords of a circle are equidistant from the center of circle. या सेंटर पासून त्या काय आहेत इक्वल डिस्टन्स वर आहेत. ओके, सो दिस इज वन प्रॉपर्टी. देन नेक्स्ट प्रूफ होमवर्कला ट्राय करा. ओके, नेक्स्ट प्रॉपर्टी इज the chord of a circle equidistant from the circle center of a circle are congruent. त्याचाच कॉन्व्हर्सी बघा. आपण वरची प्रॉपर्टी काय बघितली, the congruent chord of a circle are equidistant from the center of circle. सर्कलच्या सेंटर पासून कॉन्ग्रुएंट कॉर्ड या इक्विडिस्टन्स वर असतात. राईट, म्हणजे त्यांचं डिस्टन्स सेंटर पासून सेम असतं दोघं कॉर्डचं. राईट, आणि खालची प्रॉपर्टी काय आहे, जर दोन कॉर्डचं सेंटर पासून डिस्टन्स जर इक्वल असेल तर त्या कॉर्ड काय असतात, कॉन्ग्रुएंट. कॉर्ड पण कॉन्ग्रुएंट असतात. ओके, सो द कॉर्ड ऑफ अ सर्कल इक्विडिस्टन्स फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल आर कॉन्ग्रुएंट. समजली ही प्रॉपर्टी. ओके, नाउ द नेक्स्ट. ओके, हा मोठा टॉपिक आहे, हा आता कव्हर होणार नाही. ओके, सो समजलाय सर्कल टॉपिक सगळ्यांना. हॅलो, ओके. Yes, ma'am. एनी अदर क्वेश्चन? कोणाला काही समजलंय? ओके, so we will stop here for today. Okay, in the next lecture we will continue the remaining topic of circle for 9th standard. Okay, so you can now leave the meeting.